सणवार म्हटलं की गोडाचा पदार्थ आलाच. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे झटपट होणारे केळ्याचे वडे. केळ्याचे वडे करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पहिल्यांदा गूळ पाणी करून घ्यायचं आहे आणि थोडेसे काही घटक आहेत ते ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. इथे घेतलंय मी 1 वाटी सुकं खोबरं, 1 छोटी वाटी काजूचे तुकडे, खसखस 1 मोठा चमचा, 2 मोठे चमचे सफेद तीळ. गॅस ऑन करूया. मंद आचेवरती थोड्याशा लालसर रंगावरती हे सगळं आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. ते झालेलं आहे. गॅस बंद करूया. आपण हे थंड करण्यासाठी या प्लेटमध्ये काढून घेऊया. ड्राय रोस्ट केलेलं मिश्रण हे थंड होईपर्यंत आपण 1 वाटी गूळ घेतलाय, तेवढंच 1 वाटी पाणी घेऊन सॉसपॅनमध्ये घालायचंय आणि ते उकळवून घ्यायचंय. गूळ पाणी तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि हेही आपण थंड करायला बाजूला ठेवून देऊया. आता आपण एका बोलमध्ये घेऊया 1 मोठा बाउल गव्हाचं पीठ, मग त्यात घ्यायचं आहे 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ. आता आपण 3 केळी घ्यायची आहेत. जी केळी अवेलेबल असतील ती तुम्ही घेऊ शकता. सोलून ह्याच्यामध्ये घालायची आहेत. वेलची पूड 1 साधारण पाव चमचा छोटा स्वादासाठी. जायफळ घ्यायचं आहे, ते थोडंसं आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ, अगदी चिमूटभर, 1 छोटा चमचा साजूक तूप घालायचं आहे. थोडं थोडं गूळ पाणी ह्याच्यात घालायचं आहे आणि हे पीठ मध्यम जाडसर असं आपण मळून घेऊया. हाताला थोडंसं तूप लावूया. 1 गोळा घ्यायचा आहे लिंबा एवढा. आपण केळीच्या पानाला थोडंसं तुपाचा हात लावलाय, त्याच्यावर तो गोळा ठेवायचा, थोडासा थापून घ्यायचा आणि जे आपण ड्राय रोस्ट केलेलं आहे त्याच्यामध्ये बेदाणे घालायचे. सारण भरून पुन्हा तो बंद करूया. आणि हाताने केळीच्या पानावरच थापून घेऊया. असे सगळे वडे आपण थापून घ्यायचेत आणि ते तळून घेऊया. तेल तापलेलं आहे आणि आता आपण जे वडे थापलेले आहेत ते एक एक त्याच्यात सोडून ते तळून घेऊया. लालसर खरपूस रंगावरती एक बाजू झाली की दुसऱ्या बाजूला आपण ते पलटून घेऊया आणि लालसर रंगावरती तळून घेऊया. केळ्याचे वडे गरमागरम तयार आहे. मस्तपैकी मी एक छोटासा वडा केलेला आहे माझ्यासाठी. मला टेस्ट करायचा होता कारण खूप छान लागतो. फिलिंग तर मस्तच लागतं आतमध्ये, तुम्ही पाहू शकाल. वाह, जरूर करून पहा. पाहिल्यावरती कळवायला मात्र विसरू नका. मी खात राहतो, तुम्ही करून पहा.